तुझ्या नावाने रुसलीस का तू सांगना हे गाणं मुकुंदा श्रीकृष्णा जवळ येना गोड बापे तू गाली घेना हे गाणं मुकुंदा श्रीकृष्णा जवळ येना गोड बापे तू गाली घेना श्वास घेते मी तुझ्या नावाने श्वास होईल का रे तुझ्या प्रेमाने कोकणी माणूस यांच्याकडून आताच्या गाण्यासाठी 51 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की हे गाणं वन्स मोर झालं पाहिजे. हे गाणं